सावनी अर्थात द वझे फॅक्टर आणि आज ओणम स्पेशल एपिसोडमध्ये प्लॅन असा आहे की मुंबईतल्या काही केरळी रेस्टॉरंटमध्ये जाऊन ऑथेंटिक केरळी फूड ट्राय करायचं आहे. डेझर्ट, ब्रेकफास्ट, लंच आम्ही सगळं काही ट्राय करणार आहोत. सो लेट्स सी हाऊ इट गोज. बिग डे टुडे. सो माझा पहिला स्टॉप आहे फोर्ट मधलं टेस्ट ऑफ केरळा, जिथे मी ऑथेंटिक केरळी ब्रेकफास्ट ट्राय करणार आहे. तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे पुट्टू. पुट्टूसोबत खाण्यासाठी ही चना मसाला आहे. सोबत हा कप्पा आहे. कप्पा म्हणजे टॅपिओका आहे, साबुदाणा त्याच्यापासून बनतात. त्याच्यासोबत आहे अप्पम आणि अप्पमसोबत खाण्यासाठी स्टू आणि ऑफकोर्स ब्रेकफास्ट कंप्लीट करण्यासाठी एक कप्पा. सो फायनली माझा ब्रेकफास्ट झाला आहे आणि ही जरी तुम्हाला अशी फुल फ्लेज मील वाटत असेल, माझ्यासारख्या लोकांसाठी हे साधारण आठवडाभराचं जेवण असेल, तरी हा लोकांचा ब्रेकफास्ट आहे हा. आणि खूप हेल्दी आहे. मी इतक्या भाज्या ब्रेकफास्टला तर आयुष्यात कधी नाही खाल्ल्या. आय थिंक आता आज सगळ्या मील्स इतक्याच हेल्दी असणार आहेत आणि अजून पुढे खूप खायचं. सो आता आम्ही आमच्या नेक्स्ट स्टॉपला जाऊ अजून खायला. पुढच्या स्टॉपकडे जात असताना मला रस्त्यात एक शहाळवाला दिसला आणि साऊथ इंडियन फूड ट्राय करताना नारळ पाणी पिण्याचा चान्स मी कसा काय सोडेन. तेव्हा मला माझी आजी एक गोष्ट सांगायची. विष्णूचा 5वा अवतार वामन याची. तर वामनाने बळी नावाच्या एका राजाचं गर्वहरण करण्यासाठी त्याच्याकडे 3 पावलं जमीन मागितली. पहिल्या पावलामध्ये स्वर्ग व्यापला, दुसऱ्यामध्ये पृथ्वी आणि मग तिसरं पाऊल कुठे ठेवायचं म्हणून ते बळीच्या डोक्यावर ठेवलं आणि त्याला पाताळात टाकलं. जसजशी मी मोठी झाले तसतशी माझ्या केरळी फ्रेंड्सकडनं मला ओणमची स्टोरी कळली. ओणम म्हणजे हा बळीराजा जेव्हा त्याच्या प्रजेला भेटायला पृथ्वीवर येतो त्याच्या आनंदात साजरा केलेला उत्सव. तो ओणमच्या दिवशी सगळी फॅमिली एकत्र येऊन जेवणाला खूप जास्त इम्पॉर्टन्स दिला जातो. त्या मीलला सद्या असं म्हणतात. सो आता मी इथे डिलक्स हॉटेलला आली आहे ही सध्या ट्राय करायला आणि मी आजूबाजूला बघते तर इथे केळीच्या पानावर खूप सारे पदार्थ वाढले जात आहेत जे मलाही आता वाढणार आहेत. सो मी एक्सायटेड आहे. मी हे चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आहे आणि मी पूर्ण करून दाखवणार आहे. एक 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. सो यांच्या लंचमध्ये पोळी वगैरे असं काही नाही आहे. राईस हाच मेन आहे आणि हा राईस पण वेगळा आहे. हा जाड ब्राऊन राईस टाईप आहे आणि तो सांबारासोबत सर्व केला आहे. सो लेट्स ट्राय. माइंड ब्लोईंग आहे. फायनली मी कसं बसं सगळं जेवण संपवलं आहे. मला साधारण 5.5 तास वगैरे लागले हे संपवायला, पण फायनली आय हॅव मॅनेज टू फिनिश इट. आणि मला असं सांगण्यात आलं आहे की जर तुम्हाला मील आवडली असेल तर तुम्ही तुमचं जे केळीचं पान आहे ते असं बाहेरच्या साईडला फोल्ड करून ठेवायचं. सो होस्टना कळतं की तुम्हाला ती मील आवडली आहे. सो येस. भरपूर खाणं झालंय पण तरीही डेझर्ट खायचं क्रेविंग काही जात नाहीये. म्हणून मी चालले आता मरोळमधील बेन्झीजमध्ये, जिथे केरळी स्पेशल तांदूळ आणि गुळापासून बनवलेलं खास पायसम टेस्ट करणार आहे. सो हा जो पायसमचा प्रकार आहे त्याला अड्डा प्रदमन असं म्हणतात. आय होप मी हे नाव बरोबर घेतलं असेल. आणि केरळामधला एक स्पेशल गूळ आणि एका स्पेशल भाताच्या प्रकारापासून हे बनवतात, ज्याला काही लोक किंग ऑफ पायसम पण म्हणतात. जर तुम्ही इथे जवळपास कुठे असाल तर प्लीज बेन्झीजमध्ये या आणि हे ट्राय करा, कारण हे बाप आहे. सो आज ओणमबद्दल मला खूप काही इंटरेस्टिंग गोष्टी कळल्या की हा 10 दिवसाचा फेस्टिवल असतो आणि ह्या प्रत्येक दिवसाला वेगवेगळी नावं असतात.
आणि प्रत्येक दिवशी सगळी लोक एकत्र येऊन जेवतात, ज्याला सध्या म्हणतात, जे आज आपण ट्राय केलं. सो मला खूप मजा आली आणि एक गोष्ट कळली की साऊथ इंडियन फूड म्हणजे फक्त इडली डोसा नाही. हे सोडूनही यात बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही ट्राय केल्या नसतील तर आत्ताच्या आत्ता करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, भाटुपाला सबस्क्राईब करा आणि अजून कुठचे फूड व्हिडिओज आम्ही बनवू हे आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा.